मुस्लिम समाजाचा मताधिकार काढा असा सल्ला दिवंगत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी दिला होता असं सामनाच्या अग्रलेखातून म्हटलंय. मुस्लिम व्होट बँक हा चिंतेचा आणि डोकेदुखीचा विषय झालाय असं सामनाच्या अग्रलेखातून म्हटलंय. मुस्लिम व्होट बँक हा आता चिंतेचा तितकाच डोकेदुखीचा विषय झालाय. शिवसेना प्रमुखांनी व्होट बँकेची सौदेबाजी थांबवायची असेल तर मुसलमानांचा मताधिकार काढा अशी मागणी केली होती. ज्या दिवशी मुसलमानांचा मताधिकार काढला जाईल त्या दिवशी सेक्युलरवाद्यांचे मुखोटे गळून पडतील. याचं संजय राऊत यांनी समर्थन केलंय तर सामनाच्या या अग्रलेखावर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते नवाब मलिक यांनी हल्लाबोल केलाय. संविधानानं मतदानाचा अधिकार दिला असून तो कोणीही हिरावून घेऊ शकत नाही असं मलिक म्हणाले. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी काही वर्षापूर्वी फार चांगली सूचना केली होती. ती सूचना राजकीय नव्हती तर मुसलमानांच्यासाठी होती, देश वाचवण्याची होती आणि मुस्लिम समाजाला आधार देणारी सूचना होती. हे सगळे मुसलमान नेते जर या व्होट बँकेची ठेकेदारी करत असतील आणि सगळ्यांचं राजकारण या व्होट बँकेच्या भोवती फिरत असेल, हिंदू असतील किंवा मुसलमान असतील किंवा ख्रिश्चन असेल, तर काही काळासाठी मुसलमानांचा जो व्होटिंग राईट आहे तो स्थगित केला पाहिजे, म्हणजे मुसलमानांना कळेल की त्यांचे खरे नेते कोण आहेत. सामान्य आर्टिकल लिखा आहे की मुसलमानों का वोटिंग राइट छीन लेना चाहिए, संविधान ने हमारा अधिकार दिया है, किसी के बाप में हिम्मत नहीं कि वोट हमारा अधिकार. जो हक इस मुल्क में रहने वाले एक आम शहरी को है, भारत का संविधान हमें अधिकार देता है कि 18 साल का मेरा बच्चा हो गया तो दूसरे का बच्चा वोटर बनेगा, तो वो हमारा भी बच्चा वोटर बनेगा. सी 24 तास रहा एक पाऊल पुढे.